चित्राताई वाघ, आमदार नितेश राणे या ठिकाणी आज उपस्थित आहेत. मी सगळ्यांचं भारतीय जनता पक्षातर्फे स्वागत करतो. आज एक दिवसाचा पूर्ण दौरा माननीय प्रांताध्यक्षांनी आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. सकाळी 8 वाजल्यापासून कार्यक्रम 14 कार्यक्रमाचं नियोजन 14 कार्यक्रम जवळपास आजच्या दिवसभरात रात्री 9:30-10 वाजेपर्यंत या ठिकाणी होतील. आणि आजचा दौरा खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्ष राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नंबर 1चं काम करतंय. पण बावनकुळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज त्यांनी जो पुढ्याचा जे आहे मार्गदर्शन करतील त्यामधून सुद्धा भविष्यातलं 100% भारतीय जनता पक्षाची सत्ता या सगळ्या कोकणावर येईल. मी राणेसाहेब बावनकुळे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुढे पत्रात दिसून. धन्यवाद. सर ऑनलाईन केलं तुम्ही उपस्थित देशाचे आपले नेते आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय केंद्रीय मंत्री आपल्या महिला आघाडीचे अध्यक्ष चित्राताई वाघ, भाजपचे जिल्हाध्यक्ष नितेश राणे. आज मी 31वा जिल्हा प्रवास करतो आहे. 12 ऑगस्टला निवडणूक झाली आणि आता संघटनात्मक दौऱ्यामध्ये साधारणतः 13-14 कार्यक्रमाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाची संघटना 51% की लढाई जिंकण्याकरता मजबूत होईल अशी या प्रवासाचा लक्ष्य आहे. हा संकल्प आहे. या संकल्पामध्ये जवळपास 500 प्रवासी कार्यकर्ते आम्ही नियुक्त झालो. जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2 तास होते आणि या प्रवासामध्ये या प्रवासी कार्यकर्त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या गरीब कल्याणाच्या योजनेच्या लाभार्थ्यांशी भेटून त्या लाभार्थ्यांसोबत संवाद करणे, ज्यांना लाभ मिळाला नाही त्याला लाभ मिळवू देणे, प्रशासनाच्या लाभार्थी सुरू केला योजनेचा, ज्याला मिळाला त्याचं स्वागत करणे, ज्याला मिळाला नाही त्याला मिळवू देणे. केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजनेच्या लाभार्थ्यांना सोबत घेणे, फ्रेंड्स ऑफ बीजेपी भारतीय जनता पक्षाच्या मेळाव्यात चर्चे रॅलीमध्ये नाही ना, पण माननीय पंतप्रधान मोदीजीवर प्रचंड प्रेम झाला, नारायण साहेबांवर प्रेम झाला, देवेंद्रजीवर प्रेम झाला, पक्षावर प्रेम झाला. मागच्या 8 वर्षात केंद्र सरकारने गरीब कल्याणाच्या योजनेच्या माध्यमातून लोकांना मदत केली. त्यावर त्या कामावर खूप झाला. विश्व कल्याण, देशाचं कल्याण, भारताची प्रतिमा जगावर उंचावली त्याकरता आकर्षित झालेलं अशा व्यक्तींना जसं सकाळी पद्मश्री गंगावाले यांच्याकडे जाऊन त्यांना फ्रेंड्स ऑफ बीजेपी असं अभियान या ठिकाणी आज सुरू केलं. सिंधुदुर्गमध्ये जवळपास 50,000-60,000 जे उपस्थित आहे डॉक्टर्स आहेत, समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काम करणारे इथला वर्ग आहे. या वर्गामध्ये फ्रेंड्स ऑफ बीजेपी
असे अभियान राबवतो. 9 मतदारांना उत्सुकता आहे की 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मोदींच्या नेतृत्वामध्ये पुढे एकदा त्या विश्वकल्याण महाराष्ट्राच्या देशाच्या कल्याणाकरता मोदींनी पुन्हा पंतप्रधान व्हावे याकरता नवीन मतदार नोंदणी व्हावी आणि मतदार नोंदणी करावी आणि 18 ते 25 वयोगटाचा युवा जो अजूनही मोदींना फॉलो करतोय त्यांना युवा वॉरियर्स म्हणून आम्ही सोबत घ्यावं. या संकल्पनेकरता जवळपास रोज 2000 परिवाराचा संपर्क, महिन्याला 6000 परिवाराचा संकल्प आणि वर्षभरात 7 लाख परिवाराचा संकल्प प्रवासाच्या संवादाचा आजच्या दौऱ्याचा भाग आहे. मी भूस्खलनावर जाणार आहे. मी धन्यवाद मोदीजी अभियानाचे मागच्या या दौऱ्यामध्ये मला अभिमान गोष्टीचा आहे की सिंधूच्या संपूर्ण पदाधिकारी कार्यकर्त्यांनी 500च्या वर कार्यकर्ते माननीय नारायणराव हा संकल्प केला की होय आम्ही अगदी 2 तास काढून त्या प्रवास करू, 7,30,000 परिवारापासून वर्षभरात जाऊ आणि माननीय मोदींच्या नेतृत्वात पुन्हा एकदा या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये पूर्ण बहुमताचं सरकार यावं याकरता काम करू असा संकल्प व्यक्त केला. आणि मला विश्वास आहे की सिंधूचा कार्यकर्ता एकदा प्रामाणिकपणे संकल्पाला सुरुवात केली तर निश्चितपणे संकल्प पूर्ण होईल. खरं तर मला देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे या सरकारचं अभिनंदन करायचं आहे की मागच्या अनेक वर्षापासून ज्या महाराष्ट्राला मुख्यमंत्री दिलं होता, महाराष्ट्राच्या इतिहासामधला आतापर्यंत इतिहास महाराष्ट्राचा निर्माणापासून त्या इतिहासातलं सर्वात निष्क्रिय मुख्यमंत्री म्हणून सरकारला बघितलं. त्या सरकारमध्ये मुख्यमंत्री 18 नंतर आले, केवळ फेसबुक लाईव्ह राहिले, कॅबिनेटच्या बैठकी या व्हिडिओ कॉन्फरन्सवर गेलेल्या आहेत आणि ज्यांनी महाराष्ट्राला फसवलं, ज्यांनी महाराष्ट्राचं मॅन्डेट नाकारून भारतीय जनता पक्षाची बेमानी करून सरकार बनवलं, त्या 2.5 वर्षाच्या सरकारमधून ज्या अपेक्षा लोकांना होत्या, खरं तर त्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाही. पण मला अभिमान गोष्टीचा आहे की देवेंद्रजी आणि एकनाथजी या दोघांनी आपल्या आयुष्याचं समर्पण 18 तास आयुष्याचे द्यायचे. मागच्या 2.5 वर्षाचा बॅकअप काढायचा, पुढचे 2 वर्ष वापरायचे आणि 1.5 वर्ष आणि 2 वर्षाचे 5 वर्षाचे कामं हे पूर्ण करायचे असा संकल्प त्यांनी केला. नितीश गडकरी म्हटलं, नितीशजी कोकणाकरता नारायणराव म्हटले, कोकणातले जे काही मागच्या 2.5 वर्षात नुकसान झालं, शेतीचं नुकसान झालं, आंब्याचं नुकसान झालं, जे काही या कोकणाला मागच्या 5 वर्षात देवेंद्रजींच्या सरकारमध्ये जी स्पीड आली होती पूर्ण थांबली. केंद्र सरकारचे कामं थांबले झालं, आता कामं झाले असते ते सुद्धा कामं आजच्या कोकणाच्या बैठकीच्या माध्यमातून काय सिंधुदुर्गला नेमकं अपेक्षित आहे, काय झालं आणि काय राहून गेलं हे सुद्धा पुढच्या काळात करण्याकरता आम्ही आजच्या कोकणाची चर्चा करणार आहोत. एकंदरीत विकासात्मक, एकंदरीत संघटनात्मक, एकंदरीत संकल्पना मला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त यश हे माननीय नारायणराव नेतृत्वामध्ये आम्हाला सिंधुदुर्गमध्ये मिळेल आणि भारतीय जनता पक्ष हा प्रचंड ताकदीने उभा येऊ. जसं आज मी बघितलं की नारायणरावांच्या नेतृत्वात सर्व सर्टिफिकेट सर्व कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये 99% कॉपरेटिव्ह भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज तिथे संकल्प केला की या जिल्ह्याच्या 325 ग्रामपंचायतीला तिथे संकल्प केला. 325 ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या प्रमाणात 70% ग्रामपंचायत भारतीय जनता पार्टी चित्राताईंनी आज संकल्प केला
की प्रत्येक बुथवर आपल्याला 25 युवा वॉरियर महिला वॉरियर तयार होतील. या महिला वॉरियर आज प्रचंड पद्धतीने त्या ठिकाणी महाराष्ट्र तयार होतील. 57,000 बुथवर तयार होतील. याचाही संकल्प आपला झाला. खरं तर संघटना मजबूत करणे, चांगल्या चांगल्या कार्यक्रमाला पक्षात प्रवेश देणे आणि खरं तर आपल्याला विकासात्मक काळात देणे. आम्हाला सिंधुदुर्गमध्ये पुढे जायचं. मी त्या दौऱ्यामध्ये निश्चितपणे आम्हाला चांगली प्रगती मिळत आहे. आतापर्यंत झालं कुठल्या दौऱ्यात यामध्ये चांगले त्या ठिकाणी जी ऊर्जा होत्या उत्साही कार्यकर्ते प्रचंड खात्री काम करणारा कार्यकर्ते सिंधुदुर्गमध्ये आहे. आणि मला वाटतं मी राज्यसभा विनंती केली होती आपल्याला त्यांनी प्रयत्न मार्ग केला. सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे अध्यक्ष भारतीय जनता पक्ष, सोनचित्रा वाघजी भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष, स्थानिक आमदार सन्माननीय नितेश राणे, राज्यातील जिल्हाध्यक्ष, अन्य मान्यवर पत्रकार मित्र, आज भारतीय जनता पक्षाचे दोन नेते सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर आलेले आहे. संघटनात्मक मेळावा घेऊन पक्षाच्या कार्यकर्त्यांना वेगवेगळे उपक्रम देणं. माननीय पंतप्रधानांनी 8 वर्षात केलेलं कार्य लोकांपर्यंत जावं, तो एक कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाची अंमलबजावणी होते की नाही पाहून लाभार्थींना मोदींचे आभार मानायला प्रवृत्त करणं, सांगणं हा एक कार्यक्रम आहे. त्याशिवाय बूथवाईज कार्यकर्ते किती सामाजिक विकासात्मक लोकहिताचं काम करतात आणि त्याने कसं करावं याचे मार्गदर्शन आताच्या मेळाव्याला झालेलं आहे. वेगवेगळ्या योजना ज्या केंद्र सरकार राज्य सरकारच्या आहेत त्याची राबवण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जनतेला विश्वासात घेऊन करावं याचे मार्गदर्शन त्या ठिकाणी झालं. थोडक्यात कार्य करत असताना पक्षासाठी वेळ देत असताना एक त्यांनी उपक्रम पण सांगितलं की पक्षाला 2 तास दिले पाहिजे. मान्य केलं सगळ्यांनी, पण हे सगळं काम करत असताना ते मेहनत करतात, परिश्रम करतात, त्यांचे आभार मानले आणि त्यांचं चांगलं काम करतात, त्यांचं कौतुक केलं. थोडक्यात हा मेळावा संघटनात्मक होता. पक्षाला बळकट करणं आणि येणाऱ्या निवडणुकीत विधानसभेच्या 3च्या 3 सीट आणि कोणतीही निवडणूक असो भारतीय पक्ष जिंकेल अशा प्रकारे प्रयत्न करण्यासारखं मार्गदर्शन झालं. चित्राताईंनी पण महिलांना मार्गदर्शन करत पंतप्रधान आणि अन्य योजना किंवा पंतप्रधान योजना लोकांपर्यंत जाव्यात गेल्या असतील तर लाभार्थींनी पंतप्रधानांचे आभार मानावे वगैरे विषयावर त्यांनी अतिशय चांगलं आणि कार्यकर्ती कशी असावी, कार्यकर्ता कसा असावा याबद्दल त्यांनी काही मत व्यक्त केलं. मी खरं म्हणजे दोघांचे या सिंधुदुर्गात पहिल्यांदा गेले दोघंही मी त्यांचं स्वागत करतो आणि भविष्यातील महाराष्ट्राच्या कारकिर्दीत त्याला चांगलं यश प्राप्त हो. येणाऱ्या निवडणुकीत बावनकुळे आणि चित्राजी वाघ यांच्या राजवटीत विधानसभेला 200 जागा पक्षाने जिंकावा असा संकल्प केला आहे. त्यात यश मिळो अशा मी शुभेच्छा दोघांनाही देतो. माझ्यातर्फे शुभेच्छा. आणि आपल्याला सांगतो की आपण जे काही प्रश्न आहे बरेच दिवस मनात साठवून ठेवले असतील ते आज विचारू शकता आणि कोणी उत्तर द्यावं ते सांगा तिघापैकी. झालं का?
काय हो? कोण बोलतोय तुम्ही? तू बोल ना, मग कोणी उत्तर द्यायचं आम्ही ठरवू ना. ग्रामपंचायत निवडणुका महाराष्ट्रात होऊ घातलेल्या आहेत आणि भाजपची पक्ष संघटनात्मक बांधणी तुम्ही एका बाजूला करताय. कशा प्रकारची तयारी भाजप नेमकी करते या ग्रामपंचायत निवडणुकीत? एक तुम्हाला सांगतो, त्यानंतर उत्तर वाटल्यास द्यावं. भाजप एवढं निवडणुकीचं ग्रामपंचायत नियोजन कोणत्याही पक्षाने केलं नाही. बूथ आणि पान निवडणुकीच्या प्रत्येक एक पानावर जेवढे मतदार आहेत त्यांच्यापर्यंत आमचे कार्यकर्ते पोहोचत आहेत. म्हणजे 100% मतदारांपर्यंत भारतीय जनता पक्ष पोहोचतोय. यावरून या दोघांच्या कार्यपद्धतीमुळे जास्तीत जास्त ग्रामपंचायती येतील आणि या सगळ्याचा फायदा भविष्यातील निवडणुकीत होणार. ज्येष्ठ अभिनेते विक्रम गोखले यांचं निधन झालेलं आहे. काय प्रतिक्रिया असते? भारतीय जनता पक्षातर्फे आम्ही सर्व वाहिले. इथे पण लोकप्रिय असे ते हे होते, ॲक्टर होते, कलावंत होते. ते जाणीने कला क्षेत्रात, चित्रपट क्षेत्रात, नाट्य क्षेत्रात त्यांची उणीव भासणार आहे. माझी परिचयाचे होते, घरी येऊन भेटले. चांगले कलावंत, कलेबद्दल का वाद नाही. आणि ते आपल्यातून गेल्याने खरंच दुःख आणि पोकळी कला क्षेत्रात निर्माण झाली. मी भारतीय जनता पक्षातर्फे आणि या दोन्ही पदाधिकाऱ्यांतर्फे, आमदार आणि जिल्हाध्यक्षांना सगळ्यांतर्फे त्यांना आदरांजली व्यक्त करतो. दादा, निवडणुका 18 डिसेंबरला होत्या ग्रामपंचायत. बाळासाहेबांची शिवसेना या पक्षासोबत युती करून या निवडणुका लढवणार आहे का? कोण लढवतोय? कशाला नाही. आम्ही कोणावर लढवणार नाही आणि सिंधुदुर्गात तर नाहीच नाही. बाळासाहेबांची शिवसेना शिंदेगड आमच्याबरोबर आहे. कळलं? त्या उद्धव ठाकरेंचा काही संबंध नाही आमचा. प्रश्न साहेब हाच आहे की बाळासाहेबांची शिवसेना म्हणजे जो एकनाथ शिंदे का ते युतीचं ते आम्ही बघू. आमचे नेते निर्णय घेतील तेव्हा आम्ही त्यावर बोलणार नाही. पक्षाचे निर्णय तुम्ही एकनाथ शिंदे बोला ना. बाळासाहेब कॉमन आहे ना, तिकडे पण आहे इकडे पण आहे. त्यांचं बाळासाहेबांची शिवसेना बोला. अरे तू रत्नागिरी बोलतो, सिंधुदुर्गातले काय बोलत नाही. संजय राऊत असतील किंवा इतर संजय राऊतचं काय घेतो? 100 दिवस आठवण काय बोलायचं ते संजय राऊत बद्दल? आता भाषा बदलली, रंग बदलला, 100 दिवसात किती फरक आहे तो जरा सांगा ना. तो कारण सौम्य झाला. त्याच्या काय दुसरं कोण नेत्याचं नाव खाली असे पत्रकार उभे राहायचे ना, ते पवारसाहेब करतोय ते बोलून दाखवतात. त्याला नैतिकता नाही या प्रश्नात बोलायची. नैतिकता नाही. आमच्या नेत्याने एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे, महाराष्ट्रातला 1 इंच एक निसर्ग ताईंची प्रसिद्धी चांगली केली आहे. पाहुण्यांची करत झाली. ज्यांचं सिंधुदुर्गाच्या, कोकणाच्या प्रगतीला, योगदानाला 1% संबंध नाही, अशाला प्राधान्य देतात. ते कोणाविरुद्ध बोलताय? पूर्वीचा जिल्हा तुमची वय पाहिली तर तुम्ही पाहिलेला आहे. फेब्रुवारी महिन्यानंतर मुंबईचे चाकरमानी या जिल्ह्यात यायचे नाही. त्यांच्या पत्नी तयारच नसायच्या, पाणी नाही म्हणून, रस्ते नाही म्हणून. एखादी स्त्री अडली तर रिक्षा जायचं नाही. अशी किती उदाहरणं झाली केसरकर. आणि आता काय वाडीवाडीवर रस्ते आहेत. हे कोणामुळे? शाळेचे 10वी 12चे रिझल्ट कोणामुळे? पाण्याचा टँकर मुक्त जिल्हा कोणामुळे? उद्योगधंदे आता येत आहेत, चालले. TC टेक्निकल सेंटर ओरसला 200 कोटीचं UDला गेलंय. ते येतात पासून चालू होईल. अनेक MSME 350 अर्ज आले आहेत उद्योगाचे, महिला आणि पुरुष सिंधुदुर्गातल्या उद्योगासाठी, नोकऱ्यासाठी नाही. आम्ही बोलत नाही, आम्ही कार्य करतो. काम शिवसेनेला काम धंदा नाही हो. तुम्ही मला सगळे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे जेवढे नेते सिंधुदुर्गातले आहेत, एक बालवाडी काढली, एक शाळा काढली, एक कॉलेज काढलं, उद्योगधंदे काय सुरू केलं मला सांगा.
एक तरी प्रकल्प इरिगेशनचे एवढे मोठे मध्यम आणि लघु एवढे प्रकल्प आणले. आता ते पूर्ण जेव्हा होतील ना आमच्या राजवडीत, महाराष्ट्राच्या सरासरी बरोबर सिंचनाच्या अबाव 18% होणार. महाराष्ट्रा बरोबरी चाललो आपण. अरे कुठे होतो प्यायला पाणी नव्हतं या जिल्ह्यात. तुम्हाला तुमची पण गावं अशीच आहेत रे. काय स्थानिक माणसाचं काहीतरी अभिमान पाहायला. नितेश काय, मी काय, निलेश काय, आम्ही किती तास काम करतो बरं. आमचं काय जमिनीबद्दल कोणाची एक माणसाची जमीन मी घेतली कोणी येऊन सांगावं. पण लोकांना किती मदत. वडिलांच्या नावाचा एक ट्रस्ट आहे तेव्हा आत्ता नाही. मी जेव्हा आमदार आलो कोणी आजारी झाला मेडिकल मदत मी देतो. शिक्षणाला फी वर्षातून 1 लाख परदेशी राहायला मी पैसे देतो. मी फिक्समध्येच अमाऊंट ठेवले. तेवढे येतील ते एका विद्यार्थ्याला. कोण नेता करतो. मला काय म्हणजे काही हे करू नका. मी काय जिल्ह्यात निवडणूक लढत नाही. नितेश निलेश हे लोक लढवते. पण तुम्ही स्थानिक आहात हो म्हणून बोलतोय. मला काय भारतीयांशी बोलायचं काही संबंध नाही. काहीतरी आपुलकी असतात. किती पत्रकारांना मदत केली. जुन्यांना विचारा तुम्ही नवीन असाल मित्र म्हणून. मी कधी साहेबासारखं तुमच्याशी वागलोच नाही. पण काय बाई बोलते तिचं काय योगदान हो महाराष्ट्रासाठी. कोणाची बरोबरी करते. ती कुत्रा म्हणावं आणि तुम्ही सगळे चांगलं दाखवता राहणे ठीक आहे. काय मी सगळी वृत्तपत्र त्या दिवसाची वाचली. मी काय शब्द वापरले रत्नागिरी टाइम्स. काय लिहितात पत्रकारांना. त्याचं मराठीबद्दल कौतुक करेल. एक दिवशी घेऊन ये म्हणतो पेपर. मी मराठी शिकवतो. अर्थ काय होता बरोबर नाही. मी खरं बोलणार नव्हतं. या दोघांमुळे मी आलो नाही येणार नव्हतं. मला बोलायचंच नाही. काय वैचारिकता आहे या जिल्ह्यात. मी स्वतः बावनकुळे काही दारूचे धंदे मी टेम्पोवरून कार्यकर्ते घेऊन जायचो आणि तोडायचो. ते दारूचे धंदे बंद करा. माझी वाडी अशी आहे की जास्तीत जास्त सैन्यामध्ये लोक रिटायर घरी पेन्शनचा 1 रुपया घरी आणायचे नाही. मी गेलो त्या सगळ्या महिला आला म्हणून दादा असं असं करतात पैसे देत नाही. का असं मी विचारलं कुठे दारू पितात. मला ते दारूचे अड्डे दाखव. पहिल्यांदा निरोप दिला सगळं बंद करा. ज्यांनी बंद नाही केलं मी जाऊन तोडले. दारू बंद ओपन इथे धंदा कुठला चालत नाही. अरे तुम्हाला सगळं माहिती आहे लॉज काय चालायची तुमची कशावर. नालस्ती या जिल्ह्याची होती. तुम्हाला काय वाटत नाही. इथे कलेक्टर SP काय करायचे तेव्हा. अरे ज्यांना माहिती असेल पण तुम्ही कसली पत्रकारिता करता. केसरकर तुमच्यासारख्या सिनियर लोकांनी विचार करा. आपल्या कुठल्या माणसाला ताकद द्यायची काय. आता तू मला सांग रस्त्याची कामं कोण करतंय जिल्ह्यात. आमदारच काय करतो. आज तू मला सांगा एक तरी विधायक सामाजिक विकासात काम विनायक राऊतने केलं. एक प्रकल्प आणला सांगा. कोणी काय केलं बोलतो. आता मला त्याचं नाव घ्यायची इच्छा नाही पण मला सांगा काय म्हणून त्याला त्याचं प्रसिद्धी देतात. आता ते शिवसेनेत कोण आहे. राऊत आता बोलायला लागला उद्धव ठाकरेच्या बाजूला. म्हणजे ती शिवसेना राहिली काय मला सांगा. मनोहर सुधीर जोशी सतपोदार वगैरे सगळे नंतर राणे विने सगळे भुजबळ घ्या. हे आता पुढे आता कोण आहे ते कोण आहे. कसली शिवसेना. ती आता मातोश्रीची शिवसेना होईल. आणि त्यामुळे तुम्ही मला कसले प्रश्न काही विचारू नका. आणि मी तुम्हाला सांगतो कोणी काय बोलू. कोणी जिल्ह्यातील आमच्या अगदी दिल्ली ते महाराष्ट्र नेत्याबद्दल बोलला ना परत जाणार नाही. पोलिसांना पण सांगतो नाही जाणार. भास्कर झालं. अरे काय त्याची जी अवस्था आहे त्या रत्नागिरी चिपळूणमध्ये मतदारसंघ बदलत चाललाय. काय तोंडावर काय बोलतो. कोणाची लायकी त्यांना उगाच प्रसिद्धी देता तुम्ही देते. पहिले सिनियर पत्रकार कॉलम लिहायचे. हे असं म्हणाले असले तर वास्तव हे आहे. आता ते वास्तव गेलंच. तो म्हणतो ते छापता तुम्ही. कोर्टात 1-2 केस झाला ना मग मला सांगू नका तुम्ही. मी पोचून कोर्टावर.
जेवणात ना दादा, उद्धव ठाकरे बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. कुठल्या बुलढाणा किती मिनिटाचे हा ते सांग तुम्हाला माहिती आहे मी त्याचे डॉक्टर सगळे माझे मित्र आहे लीलावतीचे. तो किती मिनिटं बाहेर मातोश्री राहू शकतो ते मला माहिती. काय करणार तिकडे जाऊन टीका करणार महाराष्ट्र बंद करेल. कोण आहे तुझ्या डाव्या उद्याला बाजूला? कोणच नाही. ताईच आहे. कोण आहे? आणि तिला इथे आणल्याला शिवसेना संपली ना. कोण राहिलेच नाही नारायणाने मुद्दा बोलायला. किती पात्री भास्कर आणि तिला आणता तिच्या जिल्ह्यात काय राहिलं महाराष्ट्र? दुसरं ते पिल्लू आहे कुठे कुठेही नुसते पिढा बिहारच्या जातो कुठे कोणाला मिठी मारतो. का मिठी मारतो त्यालाच कळत नाही. आणि तरी ते कुठेही मिठ्या मारला तरी सुशांत आणि दिशा सालेंच्या तावडीतून सुटणार नाही आम्ही सोडणार. आम्हाला वास्तव्य माहिती आहे, वस्तुस्थिती माहिती आहे. दादा, सिंधुदुर्गमध्ये टोल माफी मिळावी म्हणून शिवसेनेकडून आंदोलन केलं जात आहे. यावर तुम्हाला टोल हवे की नाही सांगा, ऐकून घ्या. ते लोक असतील मग ब्रिज नवीन काय असेल ते करायचं की नाही ते सांगा. आपल्याकडे किती ब्रिज झाले या 20 वर्षात तुम्ही जर आठवा. मी मुख्यमंत्री असताना एकाच वेळा 28 झाले. आठवतं का? 28 आपल्या काळात 28. त्यानंतर किती ब्रिज बांधले रस्ता मी दिल्लीला जाऊन सँक्शन करून आणतो. शिवसेनेने एकतरी झाला. माझ्यामध्ये विकास पाहिजे असेल ना तर उत्पन्न पण लागतं ना विकासाला. टोल नको आहे ते म्हणतात तुम्ही बोलू नका हो. त्याला काय तर फुकट सगळ्या रस्त्याची कॉन्ट्रॅक्टर तुमच्या वैभव नाहीची. पार्टनर कोल्हापूरचा. मी कोल्हापूर आणि सांगली साताराचे कॉन्ट्रॅक्टर नको, स्थानिकाला काम मिळालं म्हणून मी तसे सांगून ठेवलं डिपार्टमेंटला. तशा कामं स्थानिक लोक करतात. आता ह्याचा पार्टनर कोल्हापूर. सगळी कामं आपली मुलं करतात स्थानिक. 100 कोटी 50 कोटी कितीची ब्रिज बांधण्यापासून रस्ते बिस्ते सगळी कामं आहेत की नाही कॉन्ट्रॅक्टर स्थानिक. ते बरं केलं का वाईट केलं? पायी जायचे त्याला 4 व्हीलर आले. बरं केलं का वाईट केलं? चांगलं केलं ना. मग बोलत नाही टीव्हीवर येत नाही. दादा, सीवड प्रस्तावित आहे आपल्याकडे. हा बावनकुळेसाठी प्रश्न होता. सीवड प्रस्तावित आहे आपल्या सिंधुदुर्गामध्ये. तो एक गोष्ट मीच मलाच माहिती आहे. बावनकुळे मदत करतील मला. सी वर्ड आता आणणार आहे. पण सी वर्ड बंद करणारे, परत जावा म्हणून आंदोलन करणारे, एअरपोर्ट नको म्हणून आंदोलन करणारे, त्यांचं तुम्ही विनायक राऊतांचं ब्रेकिंग न्यूज देता. आंदोलन केलं की नाही एअरपोर्ट नको म्हणून. आताची येणारी इंडस्ट्री ती पण आंदोलन त्यांनीच केले ना. आंदोलन करायची आणि मग चालू झाले का उद्घाटनला यायचं. जसे एअरपोर्टचे आले आणि मी 12 वाजवले ना तोंडावर उद्धवच्या तोंडावर सांगितलं उद्धवजी हा तुमचा खासदार इथे जाऊन पैसे मागतो या कॉन्ट्रॅक्टरकडे. हे कधी बंद होणार असं सांगितलं. मध्य प्रदेशमध्ये भारत जोडो यात्रेमध्ये पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देण्यात आलेल्या आहेत. भाजपानेच याबाबत तक्रार केलेली आहे. एकूणच भारत जोडोला भाजप काही उत्तर देणार काय? उत्तर त्याला काय उत्तर द्यायचं? अरे आयुष्यात एवढी वर्ष सत्ता काँग्रेसची होती आणि आता एक पक्ष आहे. किती जोडला भारत? काय केलं सांगावं ना त्याने. हे नेते अन्य वेळा असतात पुढे रे. आता भारत जोडो यात्रा संपली काही इटलीच जातील. कुठे असतं तिथे? तुम्ही ते पाहत नाही हो दे. आम्ही त्याला उत्तर देणार. भाजप पक्ष देणार. आम्ही अशाच प्रकारचा कार्यक्रम घेऊन आम्ही उत्तर देणार. आम्ही उसणं ठेवत नाही, फेडून टाक लवकर. दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ताळंबा प्रकल्प बरेच नाही त्या जमिनीची काय आहे ते मी स्वतः पाहतोय. टाळंबा मी आता मी मंजूर केलं. टाळंबा असो, मोहम्मदवाडी असो किंवा तो तिलारी असो, हे सगळे प्रकल्प नॉर्म्समध्ये बसत नव्हते. मी ते करून आणले. सगळे चालू आहेत. फक्त आता काय तिथे असते. वैभव नाईकांनी स्थानिक आमदारांनी 17 कोटीची 17 बंधाऱ्यांची मागणी केलेली होती. प्रकल्प अभ्यास नाही. बंधारे आणि धरण मोठं आहे
700 कोटीपेक्षा मोठा आहे. त्याला कळत नाही बंधारे छोटे, तो काय मोठी कामं तो घेऊ शकत नाही ना. छोटे बंधारे घेईल म्हणून सजेशन करतो, स्वतःला काम नाही. दादा आणखी एक प्रश्न, विसा खांडेकरांची जमीन मोठ्या प्रमाणावर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे आणि ती वेंगुर्ला नाही, माणगाव पर्यंत. आणि ही पूर्ण जमीन आता दलालांनी बळकावलेली पाहायला मिळते. त्यांचा वारसा कोण असेल एक लेखी द्यावं तक्रार, आपण त्याला परत मिळवून देऊ. कोणीतरी तक्रार केली बाई ही बळकावली, तर या कोणतरी आणणार रेफरन्स माझ्या कोणीतरी आणणार. आता बारसू सोलगाव संदर्भामध्ये बारसू सोलगाव रिफायनरी संदर्भामध्ये पुढची पावलं पडण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने सुद्धा ग्रीन सिग्नल दिलेला आहे. काय त्या संदर्भात नेमकं भूमिका असेल? काय पॉझिटिव्ह प्रकार कोणाचा माणूस ओरिजिनल राजन त्यांनी त्याला एक त्याला अनुसरून प्रश्न आहे. शिवसेना स्थानिकांना जिथे रोजगार मिळतो त्या प्रकल्पाला सातत्याने विरोध करताना त्यांचा फायदा ते आज जेवढ्या लागली जनरलला सगळ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या कार होत्या. मला माहिती आहे ना, कधी मॅनेजमेंट चांगलं होतं, त्या सरकार होतं. आता वीज वापरतायत पण तेव्हा विरोध केला. शिवसेनेची पॉलिसी तोडबाजीची आहे आणि टक्केवारी, हेच का एकमेव काम आहे. मातोश्री ते गल्ली गल्ली, आणि आम्ही होऊ देणार नाही. तोड करणारा दिसला का तोड. शब्द बघा मी तुम्हाला परत काही करा. बावनकुळे साहेब, देवगड गणपती विधानसभा मतदारसंघातली जवळपास 20 वर्षानंतर सत्ताधारी आमदार लाभलेला आहे. या सत्तांतरानंतर आताच्या जनतेच्या मनामध्ये आहे की बाबा नितेश राणे जे आहेत ते आम्हाला जे अभिप्रेत आहे ते काम करतायत, परंतु त्यांना हवी असलेली पक्षाकडनं ताकद अर्थात मंत्रीपद मिळण्याची अपेक्षा जनतेतूनही व्यक्त होते, कार्यकर्त्यातून आहेतच. त्यांनी सांगावं मिळते की नाही पक्षाकडून. बावनकुळे साहेब जर तू बोल कसं सांगतील? बावनकुळे साहेब नाही भावन कळा, त्यांना माहित का मला माहित. तुम्ही त्याला विचारलं. अहो ऐकून घ्या, किती ताकद मिळते. बावनकुळे नवीन आहे आणि त्यांनी अतिशय चांगलं काम, प्रभावी काम चालू केलंय. महाराष्ट्र पिंजून काढलंय. माझ्याकडे आमचा 20वा जिल्हा का किती आहे? 31वा जिल्हा आहे, पिंजून काढलाय. पूर्ण सपोर्ट आहे आणि नितेश राणेंना सरप्लस सपोर्ट आहे, अधिक सपोर्ट आहे. त्यामुळे कुठलंही काम पक्षाकडून अडणार नाही, उत्तेजन मिळेल आणि मदत मिळेल. तुम्ही गैरसमज पसरू नका जनतेच्या नावाने प्लीज. एक सांगतो काय होतं, तुम्ही आता नितेश राणेला लोक अशा रीतीने वर मदत मिळणार, नितेश बोलू शकतो का? त्या माणसाची वट तर तुम्ही पाहायला पाहिजे ना. जनतेच्या मनात आहे की नितेश राणे आपले मंत्री व्हावेत, त्या अनुषंगाने आता ती पूर्तता प्रक्रिया सुरू आहे. सर अशी शुभेच्छा द्या ना, शुभेच्छा द्या ना, असं बोला. जर 325 पैकी किती माझा भाजप सोबत ग्रामपंचायत? मी काय ज्योतिषी नाही, काय नाही इंदाज सांगू शकत नाही. जरा रंगात येऊ दे मग तुला सांग, प्रचार विचाराचं करू दे, पण मॅक्झिमम आमच्या येते बस ना. मग तुम्ही सांगत नाही. प्रश्न आहे मॅडमांसाठी प्रश्न आहे. रामदेव बाबांनी एक विधान केलं, जाऊ दे. त्या रामदेव बाबाच्या मताशी मॅडम पण सहमत नाही, आम्ही कोणी सहमत नाही. बोलायचं तुम्हाला? तुम्ही बोलला नाही असे काय प्रश्न विचारतो, विचारू पण नका. आभारी आहे.